Hello, hi, namaste everyone. This is Apurva Naik. Welcome back to my YouTube channel AasaanhaiwithApurvaNaik. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र सेट एक्झामच्या डिटेल एक्झाम पॅटर्नबद्दल डिस्कस करणार आहोत. नक्की महाराष्ट्र सेटचा एक्झाम पॅटर्न कसा असतो, आपल्याला ऑनलाईन एक्झाम द्यायची सवय असते आणि महाराष्ट्र सेटची जी एक्झाम आहे ती ऑफलाईन एक्झाम असते. त्याच्यामुळे नॉर्मल ऑनलाईनपेक्षा याच्यामध्ये काय वेगळेपणा आहे, किती क्वेश्चन्स असतात, किती क्वेश्चन सॉल्व करायचे असतात, किती क्वेश्चन नॉर्मली आपण सॉल्व केले तर पास होण्याचे चान्सेस असतात, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पाहत राहा आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला आजचा हा व्हिडिओ स्टार्ट करूया. मी इथे आली आहे महाराष्ट्र सेटच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आणि त्यांनी इथे भरपूर अशा महत्त्वाचे पॉईंट्स त्यांच्या एक्झामच्या पॅटर्नबद्दल दिलेले आहेत. तर आता आपण ते पाहूयात. पहिली गोष्ट म्हणजे महाराष्ट्र सेटचा जो पेपर आहे त्याच्यामध्ये फर्स्ट आणि सेकंड असे दोन पेपर असतात. पेपर आहे तो त्याच्यामध्ये 50 क्वेश्चन्स असतात आणि ते कंपल्सरी असतात. प्रत्येक क्वेश्चन हा 2 मार्काचा असतो आणि त्या पर्टिक्युलर 50 क्वेश्चन सॉल्व करायला आपल्याला 1 तास मिळतो. त्याच्यानंतर जर आपण दुसरा पेपर पाहिला तर त्याच्यामध्ये 100 क्वेश्चन्स असतात. तेही क्वेश्चन कंपल्सरी असतात आणि तेही 2 मार्काचे असतात. त्याच्यात आपल्याला वेळ मिळतो 2 तास. आता पहिली गोष्ट आपल्याला याच्यामध्ये ही लक्षात घ्यायची आहे की जसं CSIR किंवा गेटच्या वेळेस कसं असतं, आपल्याला दोन्ही पेपर एकाच वेळी ऑनलाईन स्क्रीनवरती मिळतात. ज्याच्यामध्ये पहिला पार्टही असतो आणि दुसरा पार्टही असतो. आपल्याला जे 3 तास मिळतात ते 3 तास आपल्याला ठरवायचे असतात की आपल्याला पहिला पार्ट सोडवायचा आहे की नाही, की डिरेक्टली आपण सेकंड आणि थर्ड पार्टवर शिफ्ट करतो. म्हणजे जे की आहे जनरल ॲप्टिट्यूड जे फर्स्ट पार्टमध्ये असतं. पण सेटच्या पेपरमध्ये जे जनरल ॲप्टिट्यूड जे आपल्याला पहिल्या पार्टमध्ये आहे त्याचे 50 क्वेश्चन्स आपल्याला मिळणार आहे, त्याच्यासाठी सेपरेट 1 तास असतो. म्हणजे पहिल्यांदा एक्झामिनेशन हॉलमध्ये गेल्यानंतर आपल्याला पहिला पेपर जो हातात पडतो तो हा फर्स्ट पेपर, ज्याचे 50 क्वेश्चन आपल्याला सॉल्व करायचे आणि त्याच्यासाठी फक्त 1 तास आपल्याला मिळतो. ठीक आहे. तो 1 तास संपल्यानंतर मग आपल्याला दुसरा क्वेश्चन पेपर दिला जातो. त्याच्यामध्ये 100 क्वेश्चन्स असतात आणि ते 100 क्वेश्चन्स आपल्याला 2 तासामध्ये सॉल्व करायचे आहेत. हा साधारण वेगळा पॅटर्न आहे किंवा वेगळी पद्धत आहे जी आपण नॉर्मल पेपरमध्ये म्हणजे CSIR आणि गेटच्या पेपरपासून महाराष्ट्र सेटचा पेपर हा थोडासा या पद्धतीने वेगळा आहे. हे मी तुम्हाला आता याच्यासाठी सांगते कारण तिथे जेव्हा आपण जातो तेव्हा तिथे थोडंसं कन्फ्युजन होण्याचे चान्सेस असतात आणि पहिला 1 तास कधी संपून जातो आपल्याला कळतही नाही. त्याच्यामुळे साधारण आपल्याला किती प्रश्न त्या 50 क्वेश्चनमधले सोडवायचे आहेत त्याचा विचार साधारण आधीच करून तुम्ही जा, जेणेकरून तुम्हाला तिथे जास्तीत जास्त स्कोर पहिल्या पेपरमध्ये करता येईल. जर आपण पाहिलं पेपर 1 शॅल बी अ जनरल नेचर and research aptitude of the candidate. It is primarily designed to test the reasoning ability, comprehension, divergent thinking, and general awareness of the candidate. Paper 1 shall be consist of 50 objective type compulsory question, 2 marks each. So याच्यामध्ये साधारणतः टीचिंग आणि रिसर्च ॲप्टिट्यूड असेल, काही थोडेसे कॉम्प्रिहेशनचे म्हणजे पॅराग्राफचे क्वेश्चन्स असतील, त्याच्यानंतर रिझनिंग ॲबिलिटीचे क्वेश्चन्स असतील. असे क्वेश्चन्स असतात जे 50 क्वेश्चन्स असतात, जे सगळे कंपल्सरी असतात. 100 मार्काचा पहिला पेपर आपल्याला मिळतो. आता ह्याचेसुद्धा 4 सेट्स असतात. म्हणजे आपल्या पुढचे जे 4 मेंबर्स असले त्यांच्याकडे पेपर सगळ्यांचे सारखेच असतात, फक्त नंबरिंग क्वेश्चनची जी असते ती वरती खाली असते. पेपर 2 जो असतो तो आपल्या सब्जेक्टचा असतो. तुम्ही लाईफ सायन्सचा पेपर देताय तर तुम्हाला लाईफ सायन्सचा पेपर मिळतो. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट महाराष्ट्र सेटची अशी आहे की तुम्हाला OMR सीट मिळणार आहे. सो OMR शीट मिळाल्यानंतर खरं तर आपल्याला होतं काय, ऑनलाईन एक्झाममध्ये आपण काय करतो, टिक करतो. टिक केल्यानंतर आपण असं म्हणतो की बघता येईल नंतर आपण चेक करू. पण ती फॅसिलिटी महाराष्ट्र सेटच्या पेपरमध्ये आपल्याला मिळत नाही. वी हॅव टू बी व्हेरी फर्म
ज्यावेळेस आपण त्या क्वेश्चनचा आन्सर फाइंड आउट करतो आणि तिथे ते गोल करायला जातो, म्हणजेच OMR शीट फिल करायला जातो तेव्हा. कारण एकदा फिल केल्यानंतर तो खोडून दुसऱ्या ऑप्शनला चूज करण्याचा कुठलाही ऑप्शनला या पेपरमध्ये राहत नाही. त्याच्यामुळे आपण दुसऱ्यांदा चेक करण्यासाठी याच्यामध्ये कुठलाही ऑप्शन आपल्याकडे मिळत नाही. त्याच्यामुळे आधी जेव्हा आपण क्वेश्चन सॉल्व करायला जातो आहे त्यावेळेस 2 मिनटं अजून जास्ती वापरा आणि क्वेश्चनच्या आन्सरवरती या. कारण परत चेक करण्यासाठी कुठलाही ऑप्शन आपल्याला महाराष्ट्र सेटच्या क्वेश्चन पेपरमध्ये मिळत नाही किंवा त्याचा काही उपयोग होत नाही असं म्हटलं तरीही चालेल. कारण एकदा आन्सरला टिक केल्यानंतर परत खोडण्याचा कुठलाही चान्स आपल्याला इथे मिळत नाही. याचेही 4 सेट्स असतील, ABCD, आणि त्या 4 सेटमधला एक कुठला तरी सेट तुम्हाला मिळेल. ऑल क्वेश्चन्स ऑफ द पेपर 2 विल बी कंपल्सरी, कवरिंग अपडेटेड सिलेबस फॉर ऑल द सब्जेक्ट. जो आपल्याला माहिती आहे की पार्ट सेकंडचा लाईफ सायन्सचा जो सिलेबस अपडेट झाला आहे त्याच्यानुसार आता हा एक्झाम घेतली जाणार आहे. द कॅन्डिडेट विल हॅव मार्क रिस्पॉन्स to the question of paper 1 and 2 on the OMR sheet provided along with the respective test booklet. No correction of OMR sheet is permitted. In the case of correction, the candidate shall be responsible for their his or her loss. So this is most important thing की नेक नवीन OMR शीट तुम्हाला मिळणार नाही. जी OMR शीट तुम्हाला मिळालेली आहे तीच OMR शीट तुम्हाला व्हेरी केअरफुली फील करायची आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही करेक्शनची संधी तुम्हाला मिळत नाही आणि जे नुकसान होणार आहे त्याला संपूर्ण जबाबदार तुम्ही असाल हे या पर्टिक्युलर स्टेटमेंटमध्ये तुम्हाला दिलं आहे. सो त्यामुळे मी असं म्हटलं की 2 मिनटं जास्त द्या त्या क्वेश्चनवरती आणि त्याचा आन्सर जे आहे ते काढा आणि मग नंतर फिल करा. घाईघाईमध्ये कुठलाही क्वेश्चन सॉल्व करू नका. The detailed instruction for sharing a subject code, seat number and response on the OMR sheet is given under the number 40, page number 80. It may be noted that this instruction of the candidate will not be sent to the any candidate by post. Okay. या गोष्टीमध्ये तुम्ही जेव्हा पेपरला जातात तेव्हा आदल्या दिवशी हे सगळे जे इन्स्ट्रक्शन्स आहेत ते एकदा वाचून जा किंवा नाही वाचले तरीही तुमचा जो तिथे टीचर असेल जो तुमचा पेपर घेईल तो तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी काय करेल समजवून सांगेल. द कॅन्डिडेट विल हॅव रिटन द OMR शीट ऑन द कन्क्ल्युजन ऑफ ईच सेशन. सो प्रत्येक पेपर झाल्यानंतर म्हणजे पहिला पेपर झाल्यानंतर तुम्ही OMR शीट रिटर्न करणार, दुसरा पेपर झाल्यानंतर OMR शीट रिटर्न करणार. देयर इज अ नो निगेटिव्ह मार्किंग. सो सेटच्या एक्झाममध्ये कुठलीही निगेटिव्ह मार्किंग नसते. त्याच्यामुळे जे 50 क्वेश्चन पहिल्या पार्टचे आणि जे 100 क्वेश्चन दुसऱ्या पार्टचे आहेत ते तुम्ही सॉल्व करू शकता. बट मी असं सजेस्ट करेल 50पैकी तुम्हाला आधी जेवढे येत आहेत जेवढे तुम्हाला करेक्टली येत आहेत ते पहिल्यांदा सॉल्व करून घ्या. 100पैकीही तसंच करा, ठीक आहे. आणि मग 50पैकी जे नाही येतात समजा शेवटच्या 15 मिनटामध्ये तुम्ही तुक्का मारू शकता आणि ऑफकोर्स नंतरच्या 2 तासामध्ये सुद्धा मोस्टली 100 क्वेश्चन सॉल्व होतात. फक्त पार्ट 1चाच प्रॉब्लेम होतो कारण आपल्याला इतकी प्रॅक्टिस नसते पार्ट 1ची. तर तुम्ही एका तासामध्ये आधी जेवढे तुमच्या पद्धतीने क्वेश्चन सॉल्व होतील आणि ऑफिशियली जेवढे तुम्हाला मार्क मिळवता येतील जेवढे तुम्ही ठरवून गेला आहात तेवढे मार्क तरी त्या पर्टिक्युलर पार्टमधून तुम्हाला पडतील याची काळजी तुम्ही घेऊन पार्ट 1चे क्वेश्चन सॉल्व करा. महाराष्ट्र सेटची जे सिलेबस आहे तो UGC नेट आणि UGC CSIR नेटच्यानुसार अपडेट केला आहे आणि त्याचनुसार आता यावेळेसचा एक्झाम होणार आहे. याच्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट जी इथे आहे ती म्हणजे रिइव्हॉल्युशन और रीचेकिंग ऑफ द रिझल्ट. जे आपण म्हणतो की CSIRचा एक्झाम झाल्यानंतर किंवा गेटचा एक्झाम झाल्यानंतर एक रिइव्हॉल्युशन करण्यासाठी ज्याला आपण रीचेकिंग असं म्हणतो त्याचे फॉर्म्स निघतात आणि आपण काय करतो आपल्याला असं वाटतं की हा क्वेश्चन यांनी चुकीचं ऑप्शन सिलेक्ट करून किंवा चुकीचं ऑप्शन दिलेलं आहे आपण त्याला परत रिइव्हॉल्युशनला टाकतो. ही जी पद्धत आहे सेटच्या पेपरमध्ये नसते. त्यांनी जो रिझल्ट दिला आहे तोच रिझल्ट फायनल मानला जातो. हे काय म्हटलं बघूयात. देयर इज नो रिइव्हॉल्युशन और रीचेकिंग ऑफ द क्वेश्चन आफ्टर अ सेट रिझल्ट.
Therefore, candidates should not make any correspondence to this regard with the nodal agency once the set result is declared. सेट रिझल्ट डिक्लेअर झाल्यानंतर आपण म्हणजे त्याचा डिरेक्टली रिझल्टच अपलोड होतो, रिझल्टच आपल्याला पाहायला मिळतो. कुठली करेक्शन विंडो वगैरे काय करत ते ओपन करत नाही इन द केस ऑफ महाराष्ट्र सेट. सो या सगळ्या पॉईंट्स आहेत जे तुम्हाला इथे डिस्कस करायचे होते. दुसरी गोष्ट याच्यानंतर राहते ती म्हणजे कट ऑफची. साधारण कट ऑफ हा किती जातो महाराष्ट्र सेटचा. सो महाराष्ट्र सेटच्या कट ऑफच्या बाबतीमध्ये जर आपण म्हटलं तर महाराष्ट्र सेटचा कट ऑफ हा साधारण 55% पर्यंत जातो. तर 55% म्हणजे नक्की, कारण तुम्हाला टोटल 300पैकी 165 मार्क्स तुम्हाला जर ओपन असाल तर तुम्हाला मिळवावे लागतील. तर तुम्ही साधारण 55ला पास होऊ शकता. साधारण मोस्टली म्हटलं तर 50%च कट ऑफ असतो. बट मोस्टली आपण जी सेफर साईड म्हणतो की 55% म्हणजे सेफर साईडला तुम्हाला 165 to 170पर्यंत तुम्हाला मार्क्स मिळवायचे आहेत तर तुम्ही महाराष्ट्र सेट क्वालिफाय होऊ शकता. सो हे सगळे बेसिक इन्फॉर्मेशन जे मला तुमच्यासोबत शेअर करायचे होते. बऱ्याचदा आपण या गोष्टी वाचत नाहीत आणि पेपरच्या वेळेस खूप मोठी गडबड होऊन जाते. सो थँक्यू सो मच गाईज फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. ऑल द बेस्ट.